हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर। सर्वात आधी तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा। तर यावर्षी आपण घरच्या घरीच इको फ्रेंडली मातीचे गणपती बाप्पा बनवणार आहोत। हे गणपती बाप्पा बनवायचे जे किट आहे ते मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केलं आहे। ह्याची लिंक तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला पाठवून देईन। तर ही व्हिडिओ आता तुम्ही पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका।